students, in last lecture we have seen the different growth models, that is geometric growth model or exponential growth model, and second logistic growth model, or it is called as a sigmoid growth curve, okay, and life history variations that we have studied in the last lecture. Now the next point from this topic, organisms and population, and very important point because different questions were asked in NEET exam related to this point. So population interactions, this is our point of discussion, where there is no natural habitat which has only one species or animal or plants. Means in this nature there is no any habitat is present which is having only one species of plant or one species of animal or one species of organism. जे ह्या पृथ्वीवरती एवढे हॅबिटॅट्स आहेत, ॲक्वॅटिक असेल, टेरेस्ट्रियल असेल, एरियल असेल, अनेक हॅबिटॅट्स आपण बघितलेले आहेत. प्रत्येक हॅबिटॅटमध्ये मोर दॅन वन ऑर्गॅनिझम, मोर दॅन वन प्लांट और मोर दॅन वन ॲनिमल बघायला मिळतं. कुठल्याही हॅबिटॅटमध्ये एकच ॲनिमल, एकच प्लांट, एकच स्पेसीज आहे असं आपल्याला बघायला मिळत नाही. ओके, so in nature animals, plants and microbes cannot live in isolation but interact in different ways to form a biological community. Means in nature the plants, animals and the microorganisms are not living in isolated condition but they are living together, they are interacting together and they are forming a biological community. म्हणजे काय बघा की निसर्गामध्ये वनस्पती, प्राणी आणि सूक्ष्म ऑर्गॅनिझम, जे आपण त्याला मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणतो, हे वेगळे वेगळे आयसोलेटेड म्हणजे वेगवेगळे एकत्र असे राहू शकत नाहीत, तर ते एकत्रित राहतात. त्यांच्यामध्ये इंटरॅक्शन तयार होते, परस्पर संबंध तयार झालेला असतो आणि त्याच्यामुळे तिथं आपल्याला बायोलॉजिकल कम्युनिटी तयार झालेली बघायला मिळते. आणि त्याच्यामध्ये जे इंटरॅक्शन्स बघायला मिळतात त्यालाच आपण बायोलॉजिकल इंटरॅक्शन किंवा पॉप्युलेशन इंटरॅक्शन असं म्हणणार आहे. ओके, सो these interactions are of two types. First is the intraspecific and second is the interspecific. Intraspecific between organisms of the same population or same species. एकाच स्पेसीज मध्ये किंवा एकाच पॉप्युलेशन मधल्या ऑर्गॅनिझम मध्ये जर इंटरॅक्शन होत असेल तर त्याला इंट्रास्पेसिफिक म्हणायचं आहे. आणि जर डिफरंट स्पेसीज मध्ये किंवा डिफरंट पॉप्युलेशन मध्ये जर इंटरॅक्शन होत असेल तर त्याला आपण काय म्हणणार आहे, interspecific interaction म्हणणार आहे. ओके, सो वी हॅव टू स्टडी इन डिटेल्स interspecific interaction. So here the interspecific interactions may be classified as four types here: neutralism, negative that is harmful, positive that is beneficial and both positive and negative interactions. एकूण 4 प्रकारचे इंटरॅक्शन्स आपल्याला बघायला मिळतात. पहिलं इंटरॅक्शन आहे न्यूट्रॅलिझम. न्यूट्रल इफेक्ट बघायला मिळतो आपल्याला तिथं, म्हणजे इफेक्टच कुठला होत नाही इंटरस्पेसिफिक इंटरॅक्शनमध्ये. काही इंटरॅक्शन्समध्ये आपल्याला निगेटिव्ह बघायला मिळतं, म्हणजे हार्मफुलनेस बघायला मिळतो. काही इंटरॅक्शनमध्ये आपल्याला पॉझिटिव्ह म्हणजे बेनिफिशियल इफेक्ट बघायला मिळतो. आणि काही इंटरॅक्शनमध्ये बोथ पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह टाईप ऑफ इंटरॅक्शन आपल्याला बघायला मिळतं. असे 4 दिलेले आहेत: न्यूट्रॅलिझम, निगेटिव्ह, पॉझिटिव्ह अँड बोथ पॉझिटिव्ह अँड बोथ निगेटिव्ह. असे 4 प्रकारचे इंटरॅक्शन्स आपल्याला इथं बघायला मिळतात. आणि म्हणून हे इंटरॅक्शन जे आहेत ते 3 पर्टिक्युलर भागामध्ये डिवाइड केलेले आहेत: बेनिफिशियल म्हणजे पॉझिटिव्ह, डेट्रिमेंटल और न्यूट्रल म्हणजे नायदर हार्म आणि नॉर बेनिफिट, म्हणजे फायदाही नाही आणि तोटाही नाही. असं जर असेल तर त्याला न्यूट्रल किंवा डेट्रिमेंटल म्हणलेलं आहे टू वन ऑफ द स्पेसेस ऑर बोथ. अशा पद्धतीने आपल्याला हे वेगवेगळ्या पद्धतीचे इंटरॅक्शन्स एका टॅब्युलर फॉर्ममध्ये आपण बघणार आहे की कशा पद्धतीने हे इंटरॅक्शनचा स्टडी जो आहे तो केला जातो. तर त्यासाठी आपण ही माहिती बघणार आहे. डिफरंट टाइप्स ऑफ पॉप्युलेशन इंटरॅक्शन्स हियर. इट मे बी बेनिफिशियल, इट कॅन बी डिनोटेड बाय प्लस साइन. देन डेट्रिमेंटल और हार्मफुल, इट इज डिनोटेड बाय निगेटिव्ह. अँड न्यूट्रल, इट इज डिनोटेड बाय 0. जे जर न्यूट्रल असेल तर 0 हे चिन्ह वापरलं जातं. जर समजा ते रिलेशनशिप इंटरॅक्शन बेनिफिशियल असेल तर पॉझिटिव्ह चिन्ह वापरलं जातं. आणि जर त्या इंटरॅक्शनमध्ये काही हार्मफुलनेस तयार होत असेल, काही धोका निर्माण होत असेल तर त्याला निगेटिव्ह साईन वापरलं जातं. त्याच्यानुसार बेसिकली आपल्याला इथं
5 प्रकारचे इंटरॅक्शन्स बघायला मिळतात. फर्स्ट इंटरॅक्शन आहे म्युच्युअलिझम, वेअर बोथ द स्पेसीज गेट बेनिफिटेड. इंटरस्पेसिफिक इंटरॅक्शन असल्यामुळे दोन वेगवेगळ्या स्पेसीजमध्ये हे इंटरॅक्शन आपल्याला बघायला मिळेल. त्यापैकी पहिला प्रकार जो आहे म्युच्युअलिझम, वेअर बोथ द स्पेसीज गेट बेनिफिटेड, की जिथं दोन स्पेसीज आहेत हे एकमेकांना काय करतात, मदत करतात, एकमेकांना फायदेशीर ठरतात. आणि सच टाइप ऑफ इंटरॅक्शन इज कॉल्ड ॲज अ म्युच्युअलिझम. ओके. नेक्स्ट हियर कॉम्पिटिशन. कॉम्पिटिशन वेअर both the species get lost, because when competition is there in between two species, both the species may get harness, and therefore both the species may get lost, and therefore it is negative type of interaction, competition. Third interaction here, parasitism and predation, where one species get benefited, that is parasite and predator, and other species is detrimental, that is harmful, होस्ट अँड प्रे. होस्ट आणि पॅरासाइट रिलेशनशिपमध्ये जर आपण बघितलं तर होस्टला तोटा होणार आहे, पॅरासाइटला फायदा होणार आहे. आणि प्रे आणि प्रेडेटर, भक्ष आणि भक्षक. भक्ष हा हार्मफुलमध्ये येणार आहे आणि भक्षक जो आहे तो काय असणार आहे, बेनिफिशियलमध्ये येणार आहे. त्यामुळे एकाला फायदा होणार आहे आणि एकाला तोटा होणार आहे. याच्यामध्ये आपल्याला पॅरासिटिझम आणि प्रिडेशन अशा टाईपचे इंटरॅक्शन सांगता येतील. नेक्स्ट आहे कॉमेन्सॅलिझम, वेअर one species get benefited and other is neither benefited nor harmed. हे अशा पद्धतीचे इंटरॅक्शन आहे ज्याच्यामध्ये एका स्पेसीजला फायदा होणार आहे, दुसऱ्या स्पेसीजला फायदाही होणार नाही आणि तोटाही होणार नाही. अशा टाईपचे इंटरॅक्शनला काय म्हटलं जातं, कॉमेन्सॅलिझम म्हटलं जातं. आणि पाचवं आहे ॲमेन्सॅलिझम, वेअर वन स्पेसीज गेट हार्मड अँड अदर इज अनअफेक्टेड. ॲमेन्सॅलिझममध्ये एका स्पेसीजला तोटा होणार आहे आणि दुसऱ्या स्पेसीजला फायदाही होणार नाही, तोटाही होणार नाही. हे दोन्ही सेम आहे, कॉमेन्सॅलिझम, ॲमेन्सॅलिझम. पण कॉमेन्सॅलिझममध्ये एकाला फायदा होणार आहे आणि एकाला कोणताच इफेक्ट होणार नाही. ॲमेन्सॅलिझममध्ये एकाला तोटा होणार आहे, दुसऱ्याला कुठलाच इफेक्ट होणार नाही. हा बेसिक दोन्हीमध्ये फरक आहे. इथं बघितलं प्रिडेशन आणि पॅरासिटिझममध्ये तर एकाला फायदा आहे, एकाला तोटा आहे. कॉम्पिटिशनमध्ये दोघांनाही तोटा आहे आणि म्युच्युअलिझममध्ये दोघांनाही फायदा आहे. अशा पद्धतीचे टोटल आपल्याला 5 टाईपचे इंटरॅक्शन सांगता येतील. आणि हे इंटरॅक्शन्स आपल्याला टॅब्युलर फॉर्ममध्ये मांडलेलं आपल्याला स्टडी करायचं आहे, जे आपल्याला स्टेट बोर्डच्या पुस्तकात दिलेलं आहे. या चार्टमध्ये प्लस चिन्ह आहे ते बेनिफिटेडसाठी वापरलेलं आहे, मायनस चिन्ह आहे ते इनहिबिटेड म्हणजे हार्मनेससाठी वापरलेलं आहे, आणि 0 जे आहे ते नॉट अफेक्टेडसाठी वापरलेलं आहे. तर काय काय येतं याच्यामध्ये, तर पहिलं सिरियल नंबर दिलेला आहे, मधल्या याच्यामध्ये डिफरंट टाईप्स ऑफ इंटरॅक्शन्स दिलेले आहेत, आणि इकडं स्पेसीज ए आणि स्पेसीज बी. तर स्पेसीज ए आणि बीच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीने इंटरॅक्शन आहे, दोघांनाही फायदा होतो, दोघांनाही तोटा होतो, एकाला फायदा एकाला तोटा का काहीच होत नाही. अशा पद्धतीने इथं सायन्स मांडलेले आपल्याला बघायला मिळतं. ओके. तर पहिलं आपण बघूया इथं न्यूट्रॅलिझम. न्यूट्रॅलिझम, नो सिग्निफिकंट इफेक्ट, means here the two species are not having any benefit or not having any harmness, so no any effect and therefore it is shown as 0 0. no any effect, either positive either negative, कुठलाच इफेक्ट नाही म्हणून त्याला आपण इथं 0 0 असं मांडलेलं आहे. ओके. नेक्स्ट आहे निगेटिव्ह इंटरॅक्शन्स. निगेटिव्ह इंटरॅक्शन्समध्ये पुन्हा 3 प्रकार आहेत, कॉम्पिटिशन टाईप 1, कॉम्पिटिशन टाईप 2 आणि ॲमेन्सॅलिझम. कॉम्पिटिशनचा फर्स्ट टाईप जो आहे डायरेक्ट इंटरफिअरन्स टाईप म्हणलेला आहे. डायरेक्ट इंटरफिअरन्स म्हणजे दोन स्पेसीसमध्ये डायरेक्ट इंटरफिअरन्स तिथं होणार आहे, डायरेक्ट अडथळा निर्माण झाल्यामुळे दोन स्पेसीसमध्ये कॉम्पिटिशन निर्माण होणार आहे. जसं एकच 2 सिंहांच्या मध्ये जर कॉम्पिटिशन झालं एकाच भक्ष्याला पकडण्यासाठी, तर त्याला आपण इथं म्हणणार आहे डायरेक्ट इंटरफिअरन्स टाईप कॉम्पिटिशन. त्याच्यामध्ये दोघांनाही तोटा होण्याची शक्यता आपल्याला सांगता येते. आणि दुसरा आहे कॉम्पिटिशन रिसोर्स यूज टाईप, म्हणजे वाघ आणि सिंह असं जर आपण पकडलं तर त्यांची राहण्याची जागा असेल, स्पेस, वॉटर याच्या बाबतीमध्ये त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन होऊ शकतं आणि त्यामुळे दोघांनाही इथं धोका निर्माण झालेला बघायला मिळू शकतो. आणि तिसरं जे आहे ॲमेन्सॅलिझम, त्यामध्ये मग अशीच आपण बघितलं, वन इज गेटिंग हार्मनेस अँड अदर इज अनअफेक्टेड.
म्हणून एकाला इथं तोटा होणार आणि एकाला काहीच तोटा पण नाही आणि फायदा पण नाही. असे हे निगेटिव्ह टाईपचे इंटरॅक्शन्स आपल्याला सांगता येतील. थर्ड टाईप आहे पॉझिटिव्ह इंटरॅक्शन्स. त्याच्यामध्ये पुन्हा 3 प्रकार आहेत. पहिलं सिम्बायोसिस म्हणलेलं आहे, म्युच्युअलिझम, वेअर बोथ द स्पेसीज आर गेटिंग बेनिफिटेड विथ ईच अदर. आणि म्हणून इथं एला पण प्लस चिन्ह केलेलं आहे, बीला पण प्लस चिन्ह केलेलं आहे. ओके. सेकंड आहे कॉमेन्सॅलिझम, वेअर वन स्पेसीज गेट बेनिफिट अदर इज अनअफेक्टेड. इथे एका स्पेसीजला बेनिफिट मिळतो, एक रिमेन्स अनअफेक्टेड आहे, त्यामुळे 0 येईल. आणि तिसरा आहे प्रोटोकॉपरेशन. प्रोटोकॉपरेशनमध्ये सुद्धा म्युच्युअलिझम सारखंच आहे, परंतु वेगळा टाईप दिलेला आहे. आपल्याला तो डिटेलमध्ये स्टडी करायचा नाही, फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे प्रोटोकॉपरेशनमध्ये 2 स्पेसीज एकमेकांना कॉपरेट करून राहत असतात, त्यामुळे दोघांनाही एकमेकांचा काय होतो, फायदा होतो. आणि म्हणून आपल्याला इथं पॉझिटिव्ह सांगता येईल. ओके. नेक्स्ट आहे चौथं बोथ पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह इंटरॅक्शन्स. म्हणजे एकाला फायदा होणार आहे, एकाला तोटा होणार आहे. त्याच्यामध्ये पॅरासिटिझम आणि प्रिडेशन. पॅरासिटिझममध्ये होस्ट पॅरासाइट रिलेशनशिप असेल, प्रिडेशनमध्ये प्रे प्रिडेटर असं रिलेशनशिप असेल. पॅरासिटिझममध्ये होस्ट जो आहे तो निगेटिव्हमध्ये येईल आणि जो पॅरासाइट आहे तो पॉझिटिव्हमध्ये येईल. प्रे आणि प्रिडेटरमध्ये प्रे जो आहे तो निगेटिव्हमध्ये येईल आणि प्रिडेटर जो आहे तो पॉझिटिव्हमध्ये येईल. अशा पद्धतीनं बोर्ड परीक्षेसाठी हा आपल्याला चार्ट काय करायचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये बेसिकली 4 टाईपचे आपण इंटरॅक्शन बघितले, न्यूट्रल, निगेटिव्ह, पॉझिटिव्ह आणि बोथ पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. न्यूट्रलमध्ये एकच प्रकार आहे, पण निगेटिव्हमध्ये 3 प्रकार आहेत. कॉम्पिटिशन, डायरेक्ट इंटरफिरन्स, कॉम्पिटिशन रिसोर्स यूज टाईप आणि अमेन्सॅलिझम. पॉझिटिव्ह इंटरॅक्शनमध्ये पुन्हा 3 आहेत, सिम्बायोसिस किंवा म्युच्युअलिझम म्हणलेलं आहे, कॉमेन्सॅलिझम किंवा प्रोटोकॉपरेशन म्हणलेलं आहे. आणि चौथ्यामध्ये बोथ पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हमध्ये प्रिडेशन आणि पॅरासिटिझम आहे. तर बोर्डाच्या परीक्षेसाठी हे महत्त्वाचं आहे, पण NCERTच्या पुस्तकामधला चार्ट जो आहे तो थोडासा वेगळ्या पद्धतीचा आहे, ज्याच्यावरती एक्झामला क्वेश्चन विचारले जातात, तोही आपल्याला बघायचा आहे. तर हा चार्ट अतिशय सिम्पल आहे की जो आपल्याला बोर्ड परीक्षेसाठी नाही तर NCERT पुस्तकातला आहे, नीटच्या परीक्षेसाठी महत्त्वाचं आहे. अतिशय सिम्पल आहे. इकडे टाईप ऑफ इंटरॅक्शन्स दिलेले आहेत, सिम्पल वेमध्ये आपण लक्षात ठेवू शकतो. म्युच्युअलिझम, बोथ आर गेटिंग बेनिफिटेड, त्यामुळे प्लस प्लस आलेला आहे. कॉम्पिटिशन, बोथ आर गेटिंग हार्मनेस अँड देअरफॉर निगेटिव्ह आपल्याला इथं बघायला मिळेल. तिसरा आहे प्रिडेशन आणि नंतर आहे पॅरासिटिझम. प्रिडेशन आणि पॅरासिटिझममध्ये एकाला फायदा एकाला तोटा, 1 बेनिफिटेड 1 हार्मनेस. सो पॉझिटिव्ह, निगेटिव्ह. Then commensalism, one getting benefited, other remains unaffected. And amensalism, one getting harness and other getting unaffected. So in this way, the NCERT book, the chart of this population interaction is this type, and from these different questions may be asked in the examination. Okay, so these are the different types of population interactions. Okay, so we'll stop here. In this lecture we have studied the introductory part of the population interaction, the different types of population interactions, and the different signs are used to denote the population interactions, positive or negative, and how these are denoted in the tabular form that we have studied. We will stop here, and from next lecture we have to study the different examples from this mutualism, competition, predation, parasitism, commensalism and amensalism. Okay, so we'll stop here, and from next lecture we have to study the different examples of this population interaction. Okay, till then, thank you.